त्याच्या तळापासून सहर्ष स्वागत. लक्षात घ्या, आपण महत्त्वाचा प्रकार या ठिकाणी बोलणार आहोत. तुम्ही ज्याची प्रतीक्षा करू लागले तशी एक ॲड, म्हणजे पाऊस जवळ आल्यावर ज्या पद्धतीनं मोकार कुटाने होतात है ना, पाखरं बिखरं उड्या मारतात, तसं लक्षात घ्यायचं. पाऊस जवळ आलेला आहे. काय झालेला आहे? पाऊस जवळ आलेला आहे. आणि हा जवळ आलेला जो काही पाऊस आहे त्या पद्धतीनं हा कार्यक्रम चालू आहे. जॉईन होत्या पहिले सर्वांना. तर पहा, लक्षात घ्या, अलीकडं मेन विषय आहे आपला आणि त्या मेन विषयावर आपल्याला बोलायचं आहे. तो मेन विषय आहे, लक्षात घे, कशाचा? तर पोलीस भरतीचा. मेन विषय काय आहे? हा, एक मिनिट. कोणता विषय आहे? पोलीस भरतीचा. त्याच्याबद्दल आपल्याला बोलायचे. पायचाला जॉईन होत्या सर्वांना पहिल्यांदा. हा, मेन विषय आला बाबे आपला, मेन. आता तुला माहित आहे, अलीकडं पोलीस भरतीची अलीकडं तुला 2-4 फोटो आलेत. तिथं तुला कळलं मुंबईला किती जागा आहेत, तुला कळलं नागपूरला किती जागा आहेत, तुला कळलं ठाणे शहरीला जागा किती आहेत, तुला कळलं नांदेडला किती जागा आहेत. काहीच्या सुपीक डोक्यात नापिकी चाराला मग आमच्या परभणीत काऊन जागा नाही, असे मोकार प्रश्न तुझ्या डोक्यामध्ये आले असतील. तर या प्रत्येक मोकार प्रश्नावर उत्तर देण्यासाठी मी लाईव्ह आलो बाब्या. कळलं? तर मेन गोष्ट लक्षात घे, हे तुला माहित आहे भरतीची अशी कन्सेप्ट आहे. हे काय, कोणत्या जिल्ह्यात किती पोलीस भरतीच्या जागा निघणार याबद्दल आज तो हा लक्षात घे. TV9 वर पाहिला असेल, IBN लोकमतवर पाहिला असेल, है ना, ABP माझावर पाहिला असेल. मग तू पाहिलं नांदेडमध्ये 128 जागा आहेत, अहमदनगरमध्ये 139 जागा आहेत, बुलढाण्यामध्ये 117 जागा आहेत, पालघरमध्ये 115 जागा आहेत. त्याच्या अगोदर पाहिलं तू की बाबा मुंबईमध्ये 1431 जागा आहेत. या मुंबईमध्ये काय आहेत? 1431 जागा आहेत. ठाणे शहरमध्ये 236 जागा आहेत. पुणे शहरामध्ये 182 जागा आहेत. पुणे ग्रामीण मध्ये 158 जागा आहेत. त्याच्यानंतर लक्षात घे की मीरा भाईंदर मध्ये 505 जागा आहेत. नवी मुंबईमध्ये 358 जागा आहेत. लोहमार्ग मुंबईमध्ये 505 जागा आहेत. गडचिरोली जिल्ह्यामध्ये 415 जागा आहेत. आणि गडचिरोली जिल्ह्यामध्ये भरतीची प्रक्रिया पण लवकरात लवकर चालू होणार आहे बाब्या. आणि म्हणून सांगायलो, हा कार्यक्रम आपल्याला या ठिकाणी थोडा क्लिअर करायचा आहे. नागपूर ग्रामीणला 108 जागा आहेत. नागपूर शहरला 153 जागा आहेत. जळगावला 154 जागा आहेत. सोलापूर ग्रामीणला 145 जागा आहेत. ह्या झाल्या तुझ्या जागा.